नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या दाखवणार आहोत. गोव्यात सुरू असलेली नरकासूर दहनाची वाईट प्रथा बंद झालीच पाहिजे असं विधान करून वीज मंत्री आणि महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे आमदार सुदीन ढवळीकर यांनी दिवाळीच्या तोंडावर नवीन वादाला तोंड फोडलंय. यावर आता काय काय प्रतिक्रिया येत आहेत ते आपल्याला पाहावं लागेल. गोव्यात काल 3 जिल्हा परिषद निवडणुकांचे निकाल लागले. त्यात काँग्रेसचा दारुण पराभव झालाय. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेला एकीकडे चांगला प्रतिसाद मिळत असताना गोव्याच्या काँग्रेसची अशी दुर्दशा का झाली आहे याबाबतचाही एक विशेष रिपोर्ट आम्ही तुम्हाला या बुलेटिनमध्ये दाखवणार आहोत. पण सगळ्यात आधी जाऊया आमच्या डिजिटल न्यूजरूममध्ये. तिथे संघवी आहे. संघवी, आज काय काय घडलंय गोव्यात आणि आज काय अपडेट्स आहेत तुझ्याकडे? दिनेश, आज मडगावमध्ये आयटीने 3 ठिकाणी छापे टाकलेत. या छाप्यांमध्ये पाहिलं तर मडगावचे जे माजी नगरसेवक आहेत त्यांचं तसंच भूविकासक यांच्या घरी हे छापे टाकण्यात आलेले आहेत. सकाळी 8 वाजल्यापासून दुपारपर्यंत ही कारवाई सुरू होती. या कामामध्ये कोणताही व्यत्यय येऊ नये म्हणून तिकडे पोलीस कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नेमकी ही कारवाई कशामुळे आणि का होते हे अद्याप समजलेलं नाहीये. दुसरी बातमी आहे ती म्हणजे गोवा राज्य लोकसेवा आयोगाच्या आता एक्झाम्स होतील. कारण गोव्यामध्ये अनेक सरकारी खात्यांमध्ये विविध पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि डॉक्टर प्रमोद सावंत यांनी आज जाहीर केलेलं आहे की आयोगाच्या नियमानुसार ही पदं लवकरात लवकर भरण्यात येणार आहेत. त्यामुळं गोव्यातल्या तरुणांसाठी एक सरकारी नोकरी मिळण्याची ही सुवर्ण संधी आहे. दुसरी बातमी आहे ती म्हणजे कोविडची. जवळपास आज 776 कोरोनाच्या चाचण्या झालेल्या आहेत. आज कालच्यासारखेच नवीन 20 रुग्ण पाहायला मिळाले आणि जवळपास 39 रुग्णांना डिस्चार्ज मिळालेला आहे आणि 117 जे रुग्ण आहेत ते सध्या ॲक्टिव्ह आहेत. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर लोकांनी काळजी घेणं मात्र आता गरजेचं आहे. दिनेश, धन्यवाद संघवी हे अपडेट्स दिल्याबद्दल. संघवी, जसं म्हणाले की गोव्यात कोरोना रुग्ण वाढत आहेत. परिस्थिती चिंताजनक नसली तरी काळजी घ्यावी लागेल, कारण गोव्याच्या काही भागात आता डेंग्यूनेही शिरकाव केला आहे. आणखी काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. दिवाळीच्या तोंडावरच वीज मंत्र्यांनी फोडले सरकारच्याच पायात फटाके. नरकासूर दहनाची वाईट प्रथा बंद करा. नरकासूर दहनासाठी देणग्या न देण्याचंही सुदीन ढवळीकर यांनी राजकीय नेत्यांना केलं आवाहन. बिगर नोंदणीकृत मत्स्य व्यापाऱ्यांना बंद केलेल्या जेट्टी मत्स्य विभागाला कराव्या लागल्या उघड्या. छोट्या मत्स्य व्यापाऱ्यांचा 2 लाख भाडे भरण्यास विरोध. पर्यटकांना बेकायदेशीररित्या मोटरसायकल भाड्याने द्याल तर होणार कठोर कारवाई. मुख्यमंत्र्यांचा घरगुती पर्यटन व्यावसायिकांना सज्जड दम. म्हापसा आणि फातोर्डा विभागात अन्न आणि औषध प्रशासनाची कारवाई. मुदत संपलेले पराठे आणि 500 किलो मावा केला जप्त. रोजंदारी कामगारांच्या मजुरीत वाढ करण्याच्या प्रस्तावाला मुख्यमंत्र्यांची मान्यता, पण प्रत्यक्ष वाढ मिळणार दिवाळीनंतरच. कामगार मंत्री बाबूश मुनसेरात यांचं स्पष्टीकरण. आणि ऐन दिवाळीच्या तोंडावर आढळतायत डेंग्यूचे रुग्ण. मडगावनंतर आता मंगेशे आणि मडकई परिसरातही डेंग्यूची लागण. काल गोव्यातल्या जिल्हा परिषद निवडणुकांचे निकाल लागले. एकीकडे राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेला जोरदार प्रतिसाद मिळतो हे खरं आहे, पण दुसरीकडे भाजपची रणनीती आणि रिव्होल्युशनरी गोवा या स्थानिक पक्षावर हळूहळू वाढत जाणारा मतदारांचा विश्वास यामुळे काँग्रेसचं राजकीय अस्तित्व संपत चाललंय की काय अशी परिस्थिती गोव्यात निर्माण झाली आहे. याचं कारण म्हणजे गोव्यातल्या 3 जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये काँग्रेस 3ऱ्या स्थानावर फेकली गेली आहे. त्यामुळे काँग्रेसला पुन्हा एकदा ग्रामीण भागात तरुण कार्यकर्त्यांची बांधणी करण्यावाचून गत्यंतर उरलेलं नाही. बघूया हा खास रिपोर्ट. एकीकडे राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेला जोरदार प्रतिसाद मिळतोय आणि दुसरीकडे गोव्यात काँग्रेस भुईसपाट झाली आहे. गोव्यातल्या दवर्ली, कुठ्ठाळी आणि रेशमागोस जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये काँग्रेसचा दारुण पराभव झालाय आणि भाजपने एका अपक्षाला पाठिंबा देत
तिन्ही मतदारसंघ खिशात टाकले आहेत. साहजिकच गोव्याच्या विकासाला गती देणाऱ्या भाजपा सरकारवर मतदारांनी टाकलेला हा विश्वास आहे असं सांगत मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी भारत जोडो यात्रेवरून काँग्रेसला हिणवलंय. आता कसले भारत जोडो करता? आता कसली भारत जोडो यात्रा करता? राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा बंद करून आधी काँग्रेस जोडो यात्रा करावी, नाहीतर काँग्रेसमध्ये असलेले उरले सुरले आमदारही पक्ष सोडतील. राहुल गांधीन आणि करू नका बंद कर म्हणून सांग आणि काँग्रेस जोडो जे आहा पळय न्हू ते आंदोलन चालू दवर, जाल्यार उरलेले सगळे काँग्रेस छोडो आंदोलन नेटान आनीक सुरवात जातले, उरलेले कडले लोक सोडून वयतले अशा पद्धतीचे. खरं तर असं होणं हे अपेक्षितच होतं, कारण निवडणुकीच्या महिनाभरच आधी काँग्रेसच्या 8 आमदारांनी पक्षांतर करून भाजपात प्रवेश घेत सत्तेच्या कवचाखाली आश्रय घेतला. याचा परिणाम म्हणून जिल्हा परिषद निवडणुकीत आत्तापर्यंतचं सर्वात कमी म्हणजे फक्त 46% मतदान झालं. त्यातही विधानसभा निवडणुकीत एंट्री मारून एक आमदार निवडून आणणाऱ्या रिव्होल्युशनरी गोवन्स या स्थानिक पक्षाने या निवडणुकीत जोरदार प्रचार करून ग्रामीण गोव्यात मुसंडी मारल्यामुळे भाजपा विरोधी मतांची विभागणी झाली. त्यामुळे लोक आता काँग्रेसला कंटाळलेत अशी प्रतिक्रिया खुद्द काँग्रेसचेच नेते देऊ लागले आहेत. शिवाय रिव्होल्युशनरी गोवन्स हा पक्ष भाजपचीच बी टीम आहे असाही आरोप काँग्रेसकडून होतोय. खरें सांगू लोक विटल्या आणि चढ करून काँग्रेस वोटर असा तो विकला. खरं सांगायचं झालं तर काँग्रेसचा मतदार अक्षरशः विटलाय, कारण देवाची शपथ घेऊनही आमचे आमदार काँग्रेस सोडून भाजपात गेले. आणि अशा परिस्थितीत या निवडणुकीत आपली स्ट्रॅटेजी कशी असली पाहिजे यात काँग्रेस पक्ष कमी पडला. काँग्रेसचे जे देवाचेर सुद्धा सोपूत घेऊन गेले सोडून ते आता आलीच जाला ना ते. सो आणि पार्टीने प्रयत्न करपाक जाय आसले बाबा ह्या परिस्थितीन आता स्ट्रॅटेजी कशी न्यू कशी चेंज करपाची कितें करपाक जाय ते म्हाका दिसता काँग्रेस कमी पडले आणि एक्सपेक्टेड कितें आशिल्लें तें जालें. They have in the last assembly election they have divided our votes. विधानसभा निवडणुकीतही रिव्हॉल्युशनरी गोवन्स पक्षामुळे आमची मतं विभागली आणि याही निवडणुकीत आरजीचा वोट शेअर आहे तसाच आहे. तेव्हा आता लोकांनी विचार केला पाहिजे की जर त्यांना भाजपाला हटवायचं असेल तर त्यांनी भाजपाविरोधी एकाच पक्षाला निवडायला हवं. You have to select one party, vote for one party. You cannot vote for 4-5 parties. Even let's assume that the intention good of our party, let's assume that, but there is a divide. When there is a divide of honest vote, this is a loss for the honest voters. If there is a divide amongst us, that would lead to the victory only of the BJP. Actually, RG जे भाशेन तुवें विचारलां, RG जी आहा ती आतांय स्ट्रॉंग आहा आनी मुखारूय स्ट्रॉंग आसतली. आणि रिव्होल्युशनरी गोवन्स आताही ताकदवान आहे आणि पुढेही असेल आणि हे सर्वांना माहीत आहे की आम्ही काय काम करतो. एग्जाम इलेक्शन म्हळ्यार फकत एक एग्जाम. हितून कोणे पास जावपा जाय, कोणे फेलूय जावपा जाय, कोणे जिखपा जाय, कोणे हारपाकूय जाय. ते म्हणटाय आमी वीक कॅन्डिडेट घालून वोट स्प्लिट करताय. जर काँग्रेस म्हणते की आमच्यामुळे त्यांची मतं विभागली तर आम्ही पण तेच म्हणतोय की काँग्रेसमुळे आम्हाला मिळणारी मतं विभागली जातात. घालून ते वोट स्प्लिट करताय. हे आता आम मोडपाचें. विधानसभा निवडणुकीत रिव्होल्युशनरी गोवन पक्षाने घेतलेला 10% जास्त वोट शेअर याही निवडणुकीत कायम राखलाय. त्यामुळे या पक्षाचा फटका याही पुढच्या निवडणुकांत भाजपा विरोधी पक्षांना बसणार आहे. हे ओळखूनच आत्तापासून काँग्रेसने पुन्हा एकदा ग्रामीण भागात कार्यकर्त्यांची नव्याने बांधणी करून जनतेचे प्रश्न हातात घेऊन मतदारांचा विश्वास संपादन केला नाही तर काँग्रेसच्या या बुडत्या होडीला वाचवणं पक्षाला कठीणच होत जाईल हे मात्र नक्की. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही. एकंदरीत मध्ये आज इतकंच. जाता जाता आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक बातम्यांसाठी गोमंतक टीव्ही या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसेच दैनिक gomantakTV.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. आणि हो, आणखीन एक विनंती आहे की दिवाळी जवळ येते आहे तेव्हा मोठ्या आवाजातले फटाके फोडणं आणि मोठ्या आवाजातला DJ लावणं कृपया टाळा. धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्या रात्री. तोपर्यंत शुभरात्री.